ॲक्च्युअली ही नाटकाची संकल्पना जी आसा ती काही खूप वर्ष म्हजे तकलेन घोळटाली. खरें सांगचें म्हटल्यार हे नाटक सादरीकरण करप म्हणजे एक म्हाजे खातीर एक ती जिद्दच आसली. हांव जिद्द म्हणटा ताका. आनी ते जिद्दीच्या पोटी फुडें वचून हे संकल्पना हांवें साकार करपाचो प्रयत्न केलो. जेन्ना आमी कॅरेक्टरायजेशनाचो विचार केलो त्या वक्ता आमचेर मोठो प्रसंग येयलो नथुरामाची भुमिकेचो. कित्याक नथुरांगाची भुमिका जी अशी आसा ती अथांग अशी भुमिका त्या नाटकान आसा. सो हे भुमिके बद्दल आमकां इतलो विचार करपाक पडलो. ताका लागून आमी आतां थोडेशे म्हज्या मित्राचे सहाय्य आनी गजानन तारी यांचे सहाय्य घेवन आमी कास्टिंग करपा खातीर आमी कांय जाणांचे इंटरव्यूज पर्यंत घेतले, कांय जाणांक टेस्ट केले आनी तेचे उपरांत आमकां म्हाका दिसता सादारण आमी 4-5 म्हयने लायले नथुरामाची भुमिका सोदपाकूच. सो तेचे उपरांत जेन्ना आमकां नथुराम आमच्या मना सारको मेळ्ळो तो एकदम उत्कृश्ट आसलो. आनी खरें तुका सांगता हो यशवंत नायक म्हणून जो नथुरामाची भुमिका करता हो सारको म्हणजे भुमिके कडेन इतको जिद्दी भुरगो. थिएटर म्हणटात ते कितें ते तेच्या आंगान आसा. रिहर्सलीक टायमींग येवप, ते रिहर्सलीक सांगलेल्या टायमार ते डायलॉग्स सगळे पाठ करून येवप, ते डिलिव्हरी आयज केलेली फाल्यां सुदारून येवप, हे सगळे जे तेची जी आंगां आसात न्हय ती एकदम बरी आसात. तेचे बरोबर म्हाजे सगळेच कलाकार जे आसा ते सगळ्या कलाकारांनी इतकी उत्कृश्ट भुमिका रचयली. पूण म्हाका एक सगळ्यान म्हणजे सांगचें दिसता की हे सगळे म्हाजे हांव हांकां म्हाजे कलाकार म्हणना ना, हेंच्यांनी म्हाजे कडेन म्हाज्या भावा प्रमाणे काम केलें. एक दीस आमचे केन्ना एक दीस पर्यंत कसलो खटको उठलो ना जाल्यार कित्याक लागून वाद विवाद जालो अशी एकय दीस गोश्ट घडोवंक ना. हांव सगळ्या कलाकारांचे खरेंच धन्यवाद मानता. तेचे बरोबर संस्थेचे जे आमचे मेंबर्स आहात, हे सेक्रेटरी आसा, ट्रेजरर आसा आनी आमचे मेंबर्स आसात भितर, तेंचे हेचे फाटल्यान न्हय इतली जे परिश्रम आसात की म्हाका दिसता फाटल्या 1 म्हयनो हेचे एडमिनिस्ट्रेशनूच कशें जातलें हेचे बद्दल आमी विचार करताले. आनी खरेंच बरें दिसलें जेन्ना एज अ कलाकार म्हणून सांगूंक गेलो, एज अ एक्टर, एज अ डायरेक्टर म्हणून हांव सांगूंक जर गेलो जाल्यार हे जे म्हाका आयज सॅटिस्फॅक्शन मेळ्ळां ते अक्षरशः म्हणजे परमेश्वराची देणूच आसा. एक्टर म्हणून आयज तुजी भुमिका केली, लोक आसलो कसो दिसता हेच्या नाटकान? खूप वर्सांनी म्हणजे पयलीं ल्हान आसतना खूब केले. एक गेली 20 वर्षां थोडीशी गॅप आयिल्ली, पण एक मनान धरलो विशय आनी मी नथुराम गोडसे बोलतो जेचेर संपूर्ण देशभरान हे अशा पद्धतीच्या नाटकाचेर काही पयलीं सरकारान बंदी सुद्दां घातलेली. आनी ते नाटक जर आमच्या हरमल गांवांत जाता आनी हांव हरमलचो सुपुत्र, त्याच्या मुळे म्हाका एक उमेद आसली की हांव ह्या नाटकान पार्ट करपाचो. आनी आयज देवाच्या कृपेन भुमिका तुमी सगळ्यांनी पळयलेली आसतली. ओवरऑल एंड हे म्हणटा पळय तशें जाल्यार नाटक बऱ्या पैकी जाल्लेलें आसा. बरो उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या प्रेक्षकांचो मेळ्ळो आसा आनी लोकांनी आमकां शाबासकी दिली. तातूंत आमकां दिसता की आमचें जें नाटक आसा तें बऱ्या पद्दतीन जाल्लेलें आसा. सगळ्यात महत्वाचें म्हणजे हांव मोठो थँक्स म्हणटा की आमचे डायरेक्टर आसात जे संजय मयेकर हांणी कला अकादमीन शिक्षण घेतलें आनी काही सुरवातीच्या काळान बऱ्या पैकी नाटकां बसयलेली, पण काही कामा खातीर आनी काही त्यांच्या पर्सनल प्रॉब्लेमा खातीर एक 20 ते 25 वर्सां तांणी मदीं गॅप घातलेलो. पण आयज परत ते गेल्या 2 वर्सां पासून ह्या रंगमंचाचेर परत दिसतात आनी आयज खूब बरें दिसता की संजय मयेकराच्या सारक्या व्यक्तीच्या हातीन आमी आयज फुडें सरतात आनी त्यांच्या मार्गदर्शनाचेर आयज येदे मोठे आमी नाटक उबें केल्लेलें आनी तितून आमी सक्सेस जाल्लेले आसा. कितपर्यंत सक्सेस जाले हे प्रेक्षक सांगतले. फाल्यांच्यान सगळ्यांचे जे विचार आसा ते लक्षांत येतले, पण जे लोकांचो प्रतिसाद जर पळयलो जाल्यार आमी सॅटिस्फाय अशें दिसता. सिद्धेश्वर हरमल या संस्थेमार्फत आज मी नथुराम गोडसे बोलतोय हा नाट्यप्रयोग इथले सादर झालेला आहे. हा प्रयोग कैलासवासी तुकाराम गुरुजी यांच्या एक श्रद्धांजली किंवा त्यांना एक गुरुदक्षिणा म्हणून आमचे संस्थेचे अध्यक्ष संजय मयेकर यांनी आपल्या गुरुजींना एक गुरुदक्षिणा म्हणून मी नथुराम गोडसे बोलतोय या नाटकाची निर्मिती केली आणि आज त्याचा सुंदर असा प्रयोग आम्ही प्रेक्षकासमोर सादर करू शकलो. खरं सांगायचं म्हणजे या नाटकाचा विचार म्हणजे ही संस्था जेव्हा स्थापन झाली होती मार्च 2024 तेव्हापासून ही संजय मयेकर सर आणि माझ्या डोक्यात ही कल्पना आली आणि त्याच्यानंतर या नाटकाला जी कास्टिंग करायची होती त्यासाठी आम्ही संपूर्ण पेडणे तालुक्यात म्हणजे बघितलं तर केरी टू विरनोडा पर्यंत संपूर्ण पेडणे तालुक्यात आम्ही हे कलाकार शोधण्याची मोहीम जवळजवळ 3 महिन्याची केली.
आणि त्याच्यासाठी खूपशा लोकांचे ऑडिशन्स पण आम्ही संस्थेच्या मार्फत घेतले आणि त्यात आम्हाला यश आलं आणि आज आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो. हे जे कास्टिंग आहे संपूर्ण नाटकाचं ते मयेकर सर यांनी स्वतः केलेलं आहे. त्यांच्याबरोबर मी साथीला होतोच, पण संपूर्ण पेडणे तालुक्यात असं म्हणतात की पेडणे ही कलाकारांची खाण आहे आणि या खाणीतलं एक एक रत्न शोधून काढण्याचं काम या संस्थेने केलेलं आहे. आणि आज हा सुंदर असा प्रयोग रसिक प्रेक्षकांच्या समोर आम्ही सादर करू इच्छितलो. मी नथुराम गोडसे बोलतो आणि अप्रतिम असा प्रतिसाद या प्रेक्षकांचा मिळाला. प्रेक्षकाकडून सूचना पण आल्या की या नाटकाचे आणखीन प्रयोग तुम्ही इतर ठिकाणी करा. आम्ही या माध्यमातून तुमच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांना सांगू इच्छितो की खरोखरच या नाटकाचे प्रयोग प्रेक्षकांना जर हवे किंवा प्रेक्षकांची असाच जर प्रतिसाद मिळाला तर या नाटकाचे प्रयोग संपूर्ण गोव्यामध्ये जिकडं जिकडं रवींद्र भवन म्हणून आहे तिकडं पहिल्यांदा आम्ही हे प्रयोग करणारच आहोत. आणि असाच तुमचा आशीर्वाद तुमचा प्रेम या संस्थेवर असो या नाटकावर असो एवढीच आम्ही तुमच्याकडं प्रार्थना करतो. पण हे जर तोसा नेलास ना तरीही जन्म दुसरे सरकारला म्हणावंच लागेल. विभाजनाच्या वेळीही मी असंच लिहिलं होतं ना. सुरावर्दीने हिंदूंची कत्तल केली तेव्हाही मी असंच लिहिलं होतं. काय उपयोग झाला? तेव्हाही आपण शांतताने निदर्शनं केली, काय उपयोग झाला? राजदबावापुढे झुकून व्यक्तीसह सुरावर्दी शरण आला, पण त्याचे अजूनही कत्तल करतच होते. गांधींचं आमरण उपोषण चालूच होती, आपली निदर्शनं चालूच होती. शेवटी हिंदूंनी शस्त्र खाली ठेवली. आठवते एक गरीब हिंदू पुढे आला आणि म्हणाला, मला तुमच्या मृत्यूचा पाप माझ्या कपाळी नकोय, म्हणून मी हे शस्त्र तुमच्या पायाशी ठेवतो. कारण मुसलमान मोहल्ल्यात माझं एकट्याच घर आहे. अरे त्या रात्री हैदराबाद सोडण्यापूर्वी मी त्या हिंदूला भेटायला गेलो. त्याच्या घरात एकच हलकल्लोळ चालू होता. त्याच्या 8 वर्षाच्या मुलाची हत्या केली होती मुसलमानांनी. त्याच्याकडे फक्त आक्रोश होता. आपल्या मुलाच्या गलेवर माझ्याजवळ टेकून तो म्हणाला, याचं रक्त घेऊन जा तुमच्या गांधीकडे आणि त्याला सांगा, पुन्हा जर उपोषणाला बसलास तर मोसंबीचा रस पिऊ नकोस, माझ्या मुलाचं रक्त पी. नानाने काहीच करू शकलो नाही त्यावेळी. गांधी माझे राष्ट्रपिता होते. राष्ट्रपिता म्हणून मी त्यांचा स्वीकार केला होता. क्षणभर असं वाटलं की त्या मोहल्ल्यात जाऊन एक एक मुसलमान बाहेर काढावा आणि वाटलं संहार करायचा तर संरक्षण करता. आणि आता जर मी संहार केला तर त्यांच्या इतका असंस्कृत आहे. आणि गांधी तर केव्हाच मोटारीत बसून निघून गेले. त्यांना भेटण्यात अर्थही नव्हता. हा, त्यांना भेटलो असतो तर त्यांनी प्रार्थना केली असती, दोघांसाठी, मारणाऱ्यासाठी आणि मेलेल्यासाठी सुद्धा. पण तरीही मला असं वाटतं की हा निर्णय घेण्याअगोदर आपण एकदा तात्यारावांचा सल्ला नाही. तात्यारावांना हे कळताही काम नाही. ते नाही म्हणाले तरी मी करणारच, आणि ते हो म्हणाले तरी ते मला हो म्हणायला नकोय. तात्यारावांचा मला यात सहभाग नकोय आणि सहभोगही नको. अरे सतीचं वाण घेतल्यानं ना अग्नीचं भय नसतं. म्हणूनच तात्यारावांच्या कष्ट यज्ञात आपणाकडून चुकूनही समिधा पडायला नकोय. तात्याराव एकदा म्हणाले, गांधी जर खरंच राजकीय संत असतील तर त्यांनी रामदास स्वामींचा आदर्श केला. रामदास स्वामी आवश्यकता निर्माण झाली तेव्हा सदैव शिवाच्या मागे उभे होते. पण नको तेव्हा स्वराज्य उभारणे त्यांनी गुडगुडही केली नाही.
पंडित तू तुझ्या निर्णयाबद्दल निश्चल असेल तर मी तुला वचन देतोय. आज मला तुझ्याकडून 2 वचनं हवी आहेत ना. दिली. कुठली ती नाही विचारलीस? सावलीना देहाला कधीही विचारायचं नसतं कुठं चाललास. सावलीनं फक्त बरोबर राहायचं असतं. मी चालत होतो तेव्हा तू बरोबर होतास. आता तू चालतोयस. हेच मला तुझ्याकडून पहिलं वचन पाहिजे. आज मी एकटाच राहणार आहे. ठीक होय ना? आज पहिल्यांदा आणि प्रथमच मी एकटाच राहणार आहे. आणि तू मला शब्द दाखवतोय. तू शब्द दिलायस ना. वध मी उघडपणे करणार आहे कारण त्यामागे माझी कर्तव्य निभावणार आणि लपून छपून करायला ते चौर्य कर्म नव्हे. आणि वधानंतर मी पळून जाणार नाही, स्वाधीन होणार आहे. याचाच अर्थ मला फाशी होणार आहे. एक वध, एक फाशी, एकाच एक. आणि एका वधासाठी मला दोघांना फाशी नको. म्हणूनच वधाची कार्यवाही होईपर्यंत मला तुझा सहभोग आणि सहचर्य नको. पंडित इतक्या वर्षाची साथ मला सोडायला सांगतोस. साथ सुटणार नाही मित्र. फासावर लटकताना माझ्या डोळ्यासमोर माझी मातृभूमी, माझे माता पिता असतील, तशीच तुझी मूर्ती असेल. पण बाजूच्या वधस्थानावर मी नसेल तेव्हा तुला एकटं नाही खरे वाटणार. पण तू वचन दिलायस ना. दुसरं वचन तूच. आज मी 2 अग्रलेख लिहिले. दुसऱ्या अग्रलेखावर तारीख लिहिलेली कारण तारीख विधात्यालाच. गांधी वधाच्या दुसऱ्या दिवशी हा अग्रलेख अग्रणीमध्ये सांगायचा. दिलं. दुसरं वचनही दिलं. तोही आदरणीय. भारतात परत आल्यानंतर राजकारणात पडण्यापूर्वी त्यांनी खेड्यापाड्यात फिरून जो खरा भारत बघण्याचा प्रयत्न केला. देश विद्या होता. नंतरच्या काँग्रेसच्या अधिवेशनात व्यासपीठावरून जिना नेहरू पटेलला खडकावून सांगितलं की दिल्ली मुंबईचे मूठभर वकील देशाचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. हेही धाडसाचंच होतं. नंतरचा चलेजा आंदोलन, दांडी यात्रा, दांडी यात्रा, विदेशी कामगारांची होळी, या सगळ्यांमुळे मी त्यांचा भक्त झालो होतो. गांधीला अटक झाली होती तेव्हा माझ्या तोंडून घोषणा आल्या होत्या की साबरमती संत जेलમાં છે. तरी पण गोडसे फाळणी अनावश्यक होती. तो त्यांचा निर्णय चुकत होता. नंतर निर्वासितांची नंतर काश्मीरमध्ये लढणाऱ्या माझ्या शूर सैनिकाविरुद्ध पाकिस्तानला मदत म्हणून दिलेले 55 कोटी रुपयांचे अनुदान आणि त्यासाठी गांधींनी धरलेला दुराग्रह हे सगळं क्षम्य होता गेला. पण त्यांनी हिंदू मुसलमान असा कधीच पक्षपात केला पण पाकिस्तानात गेला ना. देशाशी गांधींचा हा सर्वात मोठा पराभव आहे. पक्षपात मग का नाकारली त्यांची रक्षा सिंधू नदीत विसर्जित करायला. गांधी गेले तेव्हा पाकिस्तान आकाशवाणीला बातमी दिली की हिंदूंचा एक उधाणी गेला. आमचं म्हणणं हेच होतं की गांधी तुम्ही आमचे आहात पण ते म्हणत होते मी तुमचा नाही यांचा आहे. ते सर्व मानवतेचे होते. मग ब्रिटिशांशी लढायचं कारणच काय. तेही मानवच होते. देशावर युनियन जॅक फडकत राहिला असता तर काय बिघडलं होतं. आम्ही मुसलमानांशी लढायचं नाही मग ते तरी दक्षिण आफ्रिकेत श्वेतवर्णाशी का लढले तेही मानवच होते. तुम्ही वकिली चांगली केली असती. हा सल्ला द्यायला तुम्ही उशीर केला तरी एक सांगू. गांधींचा सर्वात मोठा विरोधक जितका मी नाही तितकेच त्यांचे शिष्य आहेत. ही गोळी झाली. गांधी कोसळले.
पडता पडता त्यांच्या मुखातून फक्त असावा. मला फुवांचं मोहळ उठलं की ते हे राम म्हणाले म्हणून. ते हे राम म्हणाले नाही. वेळच नाही. पण नंतर माझा जबाब घेताना, कोर्टात जबानी घेताना माझ्या तोंडून हेच खोटं बदवायचा प्रयत्न केला गेला. पण मी बदलो नाही. गांधी हे राम म्हणालेच नाही तर मी असं ते का बोलू? How can you say that? आणि त्याच्या शिष्योत्तमाने जर हा डंका असाच पिटत राहिला आणि देशाच्या भविष्य इतिहासात अशी नोंद झाली तर गांधींचा किंवा गांधीवादाचा हा सर्वात मोठा पराभव. How can you say that? ज्या माणसानं आयुष्यभर कधी राम आणि रहीम, कृष्ण आणि कबीर यात फरक केला नाही, जाणला नाही, तो शेवटी रामाचंच नाव